मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीच्या अध्यक्षपदाची निवडणूक झाली, त्यात काँग्रेसच्या उमेदवारानं आपला अर्ज मागे घेतला. अध्यक्षपदी यशवंत जाधव यांची निवड झाली आहे. भाजपकडून काँग्रेसच्या उमेदवारी अर्ज मागे घेण्यावर जोरदार आक्षेप. शिक्षण समिती निवडणुकीत भाजपच्या नगरसेविकांचं सेनेला मतदान. भाजपच्या दोन नगरसेविकांचं शिवसेनेला मत. भाजप त्या दोन नगरसेविकांना कारण दाखवा नोटीस बजावणार. यात काँग्रेसनं माघार घेऊन स्थायी समिती अध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिवसेनेला मदत केली आहे. यशवंत जाधव हे स्थायी समितीचे अध्यक्ष झाले, तर दुसरीकडे भाजपच्या दोन नगरसेविकांनी सेनेला मतदान केलंय. शिक्षण समिती निवडणुकीमध्ये भाजपच्या दोन नगरसेविकांनी सेनेला मतदान केलं. भाजप त्या दोन नगरसेविकांना कारण दाखवा नोटीस बजावणार आहे. भाजपची कारवाई त्या दोन नगरसेवकांवर होणार असली तरी त्यांनी सेनेच्या उमेदवाराला मदत केली आहे. विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. विशाल, भाजपनं नेमकी मदत करण्याचं कारण काय? काही आतला व्यवहार किंवा कोणती बोलणी या संदर्भात त्यांची झाली होती का? काही महत्वाची बातमी हाती लागली आहे? कारण काँग्रेसनं सेनेला मदत करणं हे महाविकास आघाडीच्या सूत्राप्रमाणे हे समजू शकतो. नक्कीच मनोज सर, ज्या प्रकारे ही निवडणूक जर आपल्याला पाहायला गेली तर शिवसेनेची कुठेतरी धाकधूक जी आहे ती वाढली होती. मात्र काँग्रेसनं स्वतःचा उमेदवार मागे घेतल्यानंतर शिवसेनेचा मार्ग अत्यंत सोपा होईल असं वाटलं होतं, मात्र काँग्रेसनं तटस्थ भूमिका घेतली आणि भाजपच्या दोन नगरसेवकांनी सेनेला मतदान केलं आणि त्यानंतर सांगितलं की हे चुकून मतदान झालंय. मात्र उशीर सगळा झाला होता या गोष्टीला आणि त्यामुळे शिवसेनेचे यशवंत जाधव जे आहेत ते तिसऱ्यांदा स्थायी समिती अध्यक्षपदी निवड झालेली आहे त्यांची. एकंदरीत जर पाहायला गेलं, आजचा जर ही निवडणूक जर पाहायला गेली तर ही भाजपच्या नगरसेवकांनी केलेली मदत होती का ही चर्चा जी आहे ती आता महापालिकेत होताना दिसून येते. कारण का इतकी चुरशीची मतदान, त्यामध्ये शिवसेना जी आहे ती भाजपची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत जाऊन महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. खरं तर आजची निवडणूक जी आहे ती अत्यंत चुरशीची होईल असं वाटलं होतं. कारण का काँग्रेसनं उमेदवार दाखल केला होता, त्यानंतर उमेदवार त्यांनी स्वतःचा मागे घेतला आणि त्यानंतर अर्ज जरी मागे घेतला विशाल, तरी त्यांची एकंदरीत ताकद महापालिकेतली ही सेनेच्या तुलनेनं जास्त नाही. त्यामुळे माघार घेऊन त्यांनी उदारपणा दाखवला मनाचा हेही तितकंच खरं आहे. महाविकास आघाडीचं सूत्र असल्यामुळे त्यांना ते करावंही लागलं. पण शिक्षण समितीचं अध्यक्षपद कुणाला मिळालं? सेनेच्या ज्या व्यक्तीला, जो व्यक्ती तो निवडून आलेला आहे त्या व्यक्तीच्या प्रेमाखातर किंवा त्यांच्या वैयक्तिक संबंधामुळे त्या दोन भाजपच्या नगरसेविकांनी त्यांना मतदान केलं का? नक्कीच. खरं तर आता अशी चर्चा जी आहे ती रंगताना दिसते मनोज सर. कारण का ज्या प्रकारे भाजपच्या दोन नगरसेवकांनी जे मतदान केलेलं आहे हे शिवसेनेच्या उमेदवारांना थेट मतदान झालं आणि त्यानंतर त्यांनी हात वरती करून सांगितलं की ही चूक झाली, आवाजी मतदान घेण्यात यावं. मात्र सगळा उशीर जो आहे तो या निवडणुकीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यामुळे शिवसेनेचे उमेदवार जे आहेत ते विजयी झालेले आपल्याला पाहायला मिळत. कुठेतरी ह्या नगरसेवकांचे हितसंबंध जे आहेत ते व्यक्तिगत हितसंबंध किंवा काही गोष्टींची हितसंबंध असल्यामुळेच ही मतदान गेलं का अशी चर्चा जी आहे ती आता महापालिकेत होताना दिसून येते. मात्र आता ह्यात फक्त चर्चा होत राहतील. उमेदवार जे आहेत ते शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. आता भाजपनं जी आहे ती या दोन नगरसेवकांच्या बाबतीत आक्रमक भूमिका घेतलेली पाहायला मिळते. कारणे दाखवा नोटीस जी आहे ती सुद्धा त्यांना देण्यात आलेली आहे. खरं तर भाजपचं एक मतदान जे आहे ते भालचंद्र सिरसाट यांचं होतं, पण त्यांना मतदान करण्याचा अधिकार दिला नाही, त्यांच्यामुळे त्यांचं मतदान सुद्धा झालेलं नाही. त्यामुळे भाजपचं पूर्णपणे मतदान जे आहे ते 9 पर्यंत गेलं. एकंदरीत जर या सगळ्या गोष्टी बघितल्या तर भाजपच्या दोन नगरसेवकांनी जे मतदान केलेलं आहे याबाबत संशय भूमिका जी आहे किंवा त्यांच्यावर संशय जो आहे तो आता व्यक्त केला जातोय. मनोज सर धन्यवाद. विशाल, खूप चांगली माहिती दिली, विश्लेषण केलं महापालिकेच्या बदलत्या राजकारणाचं. धन्यवाद.